मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की एक तरुण राजकुमार अंतर्मनात अस्वस्थ होता. त्याला सत्ता हवी नव्हती, पण नियती त्याच्यासाठी काही वेगळंच लिहून ठेवत होती. आणि आता कथा सुरू होते त्या क्षणापासून जिथे राजाचा मार्ग त्याच्या ध्येयाशी धडकतो. चला तर मग, राजा ते योगी, भर्तृहरीनाथांची अद्भुत कथा, भाग 2. की हत्ती ज्याच्या गळ्यामध्ये माळ घालील त्याला या नगरीचा राजा बनवायचं. आणि योगायोगानं ती हत्ती पूर्ण नगरामध्ये फिरून जिथं विक्रमादित्य आणि हा भरतरी बसलेले असते त्या किल्ल्याच्या भोवती तो हत्ती येऊन उभा राहतात. तो पुढं धकतच नाही. मग ते ढोल नगारे सगळे वाजून वाजून काय होतं की विक्रमादित्यची झोप मोड होऊन जाते. तो खाली येतो. सगळेजण म्हणे खाली या खाली या, सगळ्याला बोलवते. सगळे खाली येते तरी हत्ती काहीच करत नाही. म्हणे आता कोण राहिलं, म्हणे आता एकच राहिलं, म्हणे विक्रमादित्य. म्हणे त्यालाही बोलव, म्हणे खाली बोलवते विक्रमादित्यला. बोलवल्यानंतर काय होतं, तो हत्ती त्या विक्रमादित्यच्या गळ्यात माळ घालतो आणि सगळं नगर आनंद उत्सवामध्ये ते विक्रमादित्यचा जय जयकार करतात. पण ते जय जयकार वगैरे करून झाल्यानंतर काय होतं की विक्रमादित्य वापस वेशीकडे येतो आणि जिथं नाका असतो, टोल नाका ज्याला म्हटलं जातं किंवा नाक्याचं ठिकाण जे म्हटलं जातं, तिथल्या नाकेदाराकडे येतो आणि त्या नाकेदाराला सांगतो, म्हणे भाऊ माझ्यावर एक कृपा करा, म्हणे हे बैलावाले जे आहे ना यांच्याकडून तुम्ही काय घेऊ नका, मोबदला घेऊ नका, टॅक्स घेऊ नका, टॅक्स घेऊ नका, म्हणे जेणेकरून म्हणे त्याच्यामध्ये काय, म्हणे माझं मावस भाऊ आहे, म्हणे एक त्याला काय करा, फक्त तुमच्याकडे ठेवून या, म्हणे त्यांच्याकडून व्याज वगैरे घेऊ नका, तुमचे काय जे म्हणजे मोबदला असेल त्यांच्या व्यापाऱ्याकडून तुम्ही कर द्यायला तयार आहे, म्हणे. आणि मग तो कर विक्रमादित्य त्या बैलावाल्याचा देऊन टाकतो आणि त्या बैलावाल्याला सांगतो की बाबा तुम्ही तुमचा व्यवहार करा म्हणून. आता ते कर वगैरे मिळाल्यानंतर, ते मोबदला मिळाल्यानंतर काय होतं की ते पूर्ण शहरामध्ये बैल वगैरे व्यवहार करून घेते दिवसभर. संध्याकाळी मग तो नाक्यावरचा जो व्यक्ती असतो तो काय करतो, भरतरीनाथाकडे जातो आणि ते म्हणे तुम्ही विक्रमादित्याचे भाऊ आहे हे मला आज कळलं, म्हणे तुम्ही काय करा, म्हणे आमच्या कार्यालयामध्ये येऊन जा, म्हणे आणि तुमचा भाऊ तुमची वाट पाहता. हे म्हणे माझा भाऊ मला काही ते म्हणे जे असेल ते, म्हणे आता तुम्ही म्हटलेच आहे ना, म्हणे माझा भाऊ ठीक आहे, म्हणे मी येतो, म्हणे तुमच्या कार्यालयात. म्हणजे मग हे तिचं भरतरीनाथ बसून जाते. आता बसून राहिल्यानंतर काय होतं की भरतरीनाथ दिवसभर व्यापार वगैरे केलेला असतो, थकलेले असते. संध्याकाळी विक्रमादित्य काय होतं, आईला सांगून एक डब्बा बनवून घेतो आणि तो डब्बा पूर्ण भरतरीनाथासाठी घेऊन येते आणि त्यांना सांगते व ही जेवण करा, म्हणे मी तुमचा भाऊ आहे, म्हणे. मग ते ओळख होती, सगळ्या गोष्टी होत्या आणि योगायोगाने मग भरतरीनाथाचं आणि विक्रमादित्यचं त्या उज्जैन नगरीतल्या राजाच्या मुलीशी आणि प्रधानाच्या मुलीशी लग्न होतं आणि त्यांचा कारभार सुरू होतो, राज्यकारभार करणं. मग विक्रमादित्याला राजाची मुलगी दिली जाते आणि प्रधानाची मुलगी भरतरीनाथाला दिली जाते. आता भरतरीनाथाच्या पत्नीचं नाव पिंगला असतं. पिंगला म्हणजे तिचं वर्णनच त्या ग्रंथामध्ये असं केलेलं आहे की तिनं जर पान खाल्लं तर ते घशामधून दिसत, अन्न नलिकेमधून दिसत ते पान, एवढं ती म्हणजे सुंदर असते असं त्याचं वर्णन केलेलं आहे. मग आता तिच्या सौंदर्याचं वर्णन त्या काळामध्ये जर एवढं भारी केलेलं असेल, आज मग लोक सौंदर्यासाठी वेगवेगळे प्रसाधने वगैरे वापरतात, त्या वेगवेगळ्या गोष्टी, पण त्या काळामध्ये ती एवढी सुंदर दाखवली. मग योगायोगाने त्यांचं लग्न वगैरे होतं आणि ते सुरळीत आयुष्य सुरू होऊन जातं. पण कल्पना आणि बुद्धी या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या पडत्या. कोणाची बुद्धी कशी चालेल सांगता येत नाही. मग एक दिवस काय होतं की पिंगला सहज बोलता बोलता विषय निघतो भरतरीनाथाचा आणि त्यांचा की कोण कोणावर किती प्रेम करतं. तर मग भरतरीनाथ म्हणे
मी तर म्हणत आकाश एवढं प्रेम करतो, असं करतो तसं करतो. मग पिंगलाला विचारते, पिंगला म्हणते माझं काही असो म्हणे, पण मी मरण तर म्हणे सुवासीन मरण. काय मी तुमच्या अगोदर मरण म्हण भरतरीनाथाला असं सांगते. मग भरतरीनाथाच्या डोक्यात ही ती कल्पना घुळत असते. मग बरेचसे वर्ष गेल्यानंतर एक दिवस काय होतं, भरतरीनाथ शिकार करण्यासाठी जाते अरण्यामध्ये. त्यावेळेस ते राजा असते, नाथ नसते. तर मग भरतरी राजा म्हणता येईल आपल्याला थोड्या वेळासाठी. भरतरीनाथ म्हणण्यापेक्षा त्यांना राजा म्हणू आपण. आणि भरतरी राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी जातो. आणि गेल्यानंतर काय होतं की योगायोगाने त्यांना ती गोष्ट आठवते की बुवा आपण पत्नीला असं बोललो होतो आणि पत्नीनं आपल्याला असं बोललेली. मग खरं काय पाहूच म्हणे आपण. मग ते काय करते म्हणे, पत्नी खरं आपल्या अगोदर जायला तयार होईल का. ते थोडं त्यांच्या प्रत्येकाची बुद्धी काय असली कधी काय होईल सांगता येत नाही. मग त्या बुद्धीचा गैरवापर म्हणा किंवा वापर म्हणा, ते कल्पना सुचते. आणि नाथ होण्यासाठी अशा काही गोष्टी त्या काळामध्ये त्यांना गरजेच्या होत्या. मग ते योगायोगाने काय होतं की हे हरण पकडते, त्या हरणाला छेद करते, तिच्या रक्तामध्ये पूर्ण आपले कपडे वगैरे भिजवते आणि ते कपडे एका शेवकाच्या हाती पाठवल्यानंतर काय होतं की त्याला सांगते की योगायोगाने शिकार करता करता काय झालं की एका जाळीमध्ये लपलेल्या वाघाने सिंहाने काय केलं, भरतरीनाथाला घेरलं आणि हल्ला केला. आणि त्या सिंहानं भरतरीराजाला फाडून खाल्लं असं सांग म्हणून त्या शेवकाजवळ ते निरोप देते. आता तो निरोप मिळाल्याबरोबरच ह्या पिंगळेला ते तिलाही आठवतं की आपण असं असं म्हणलो होतं, सती जाणार, नवऱ्याच्या पहिले सुवासीन जाणार वगैरे ह्या गोष्टी. ती म्हणे आता माझं वाईट झालं म्हणे, मला सुवासीन जायचं होतं म्हणे, नवऱ्याच्या अगोदर पुण्य मिळवायचं होतं आणि हे अघटित झालं म्हणे. म्हणून ती काय करते, गावाच्या बाहेर येते, सैनिकाला आदेश देते आणि सांगते व या मशानभूमीमध्ये काय करा, सरण तयार करा. त्या सरणावरती ती पूर्ण पेटून घेते आणि त्या भरती राजाच्या कपड्यासह ती सती जाते. आता सती जाती असं म्हणता येत नाही, ती सुवासीन आत्महत्या करून घेते असं म्हणायला हरकत नाही त्या काळामध्ये, पण ती सती जाते. आता सती गेल्यानंतर काय होतं की आजच्या काळामध्ये आपण आत्महत्या होणं एक प्रकारची, पण त्या काळामध्ये ती सती प्रथा होती. मग ती म्हणे की बाबा मी सुवासीन जाणार. योगायोगानं काय होतं, ती जळून खाक होऊन जाते, काहीच राहत नाही. आणि मग कितीतरी वेळानंतर तो सैनिकाला यायला उशीर होतो. हा म्हणतो आपण कशाला तरी कोणाला तरी गावात पाठवलंय म्हणे, पण आठवा ना मला. आणि मग बराच वेळ झाल्यानंतर ते म्हणे यार तो सैन्य आला कसा नाही, म्हणून ते काय करते दुसऱ्या सैनिकाला पाठवते. अरे तो आला कसा नाही बघ म्हणे, अडचण काय झाली आणि मी कशाला पाठवलं म्हणे. मग तो सैनिक सांगतो म्हणे, महाराज म्हणे तुम्ही असं, हा असं झालं का म्हणे, अरे चला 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 म्हणे, उशीर झाला म्हणे आपल्याला. आणि तो सैनिक वापस येईपर्यंत यांना निघायला उशीर होऊन जातो आणि योगायोगानं पिंगाला पूर्ण भस्मसात होऊन जाते, तिची राख होती, काहीच राहत नाही. आणि इथंच त्या भरतरी राजाच्या जीवनाचा कायापालट होऊन जातो तो याच ठिकाणावर. की काय होतं, भरतरीनाथ ज्या वेळेस वापस येते त्यांना तिकडं दुसरा एक सैनिक येऊन सांगतो रस्त्यामध्ये की महाराज म्हणे असे करता अशी घटना झाली म्हणे आणि महाराणी पिंगलांनी म्हणे आत्मदहन केलं म्हणे, तुम्ही वाढलं तर समाचार मिळाल्यामुळे. तर मग काय होतं की भरतरी राजा आणि ते सैन्य गावाच्या दिशेने यायला लागतं. तोपर्यंत गावातून जाणारा सैनिक राजाला भेटतो आणि म्हणे महाराज महाराणी पिंगलेने आत्मदहन केलं म्हणे, आता त्या मशानात काही उरलं नाही म्हणे, सगळे गावकरी वापस गेलेत म्हणे. तर राजा लगेच घाई धावत घोड्याला ते पळवतो आणि मशानाच्या दिशेने येतो. आता रात्रीची वेळ झालेली असते आणि सगळं सैन्य काय करतं की मशाली पेटवते आणि
त्या मशनभूमीमध्ये सगळेजण राजा भरतरी बरोबर उभे असते. आणि राजा भरतरी मोठमोठ्याने विलाप करायला सुरुवात करत. त्या पिंगलीचे चिता असते समजा हे झालेली अर्धवट जळालेली त्या चितेवर उडी टाकायचा प्रयत्न करतात. मग राजा विक्रमादित्याला निरोप दिला जातो. राजा विक्रमादित्य येते, त्यांच्याबरोबर सैन्य वगैरे गावातले काही लोक प्रतिष्ठित नागरिक वगैरे सर्वजण येतात आणि भरतरीला समजून सांगण्याचा प्रयत्न करते. पण भरतरी काही ऐकत नाही. रात्रभर सगळेजण त्या भरतरी बरोबर मशानामध्ये उभे असतात. आणि काय असतं की मशानामध्ये गेल्यानंतर माणसाला वैराग्य प्राप्त होतं असं तुकाराम महाराज, नाथ महाराज या जुन्या महान संतांनी सांगितलेलं आहे. तसं भरतरीनाथांनी प्रत्यक्ष तिथं अनुभवलेलं आहे आणि प्रत्यक्ष अनुभव त्या ठिकाणी त्यांनी दाखवलेला आहे. आणि योगायोगाने काय होतं की लोक 2 दिवस त्या भरतरीनाथाबरोबर त्या ठिकाणी थांबतात आणि 2 दिवसानंतर त्यांचा तो जो म्हणजे दुःख आहे ते थोडं कमी होतं आणि त्यांना कळून चुकतं किंवा आता पर्याय नाही. मग ते 3ऱ्या दिवशी काय होतं की त्यांचं ते अस्थि विसर्जन वगैरे केलं जातं पिंगलाचं. आणि त्या अस्थि विसर्जन वगैरे केल्यानंतरही भरतरीनाथ त्याच ठिकाणी उभे असते की मी आता कुठेही जाणार नाही, मी या स्मशानामध्ये राहणार. आणि मग ते म्हणजे अस्थि विसर्जन तर करू देतच नाही, पण 3रा दिवस होऊन जातो. पण मग त्याच ठिकाणी ते बसलेले असते पिंगला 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 करत. म्हणजे जसं आपण एखाद्या देवाचं नाव घेतो राम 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 राम, तसं त्यांनी ते एकच ध्यास सुरू केला होता, पिंगला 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 पिंगला. आणि 24 तास अहोरात्र ते खाणं नाही, पिणं नाही, काही नाही. आणि त्या मशानभूमीच्या वातावरणामध्ये त्यांच्यामध्ये वैराग्य निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. आणि योगायोगाने काय होतं, त्या ठिकाणावरून मच्छिंद्रनाथाचे शिष्य गोरक्षनाथ हे तिथून चाललेले असते. ते म्हणे सकाळ झाली माणूस मशानात. मग ते लोकांना विचारायचं म्हणे का, म्हणे ते 15 दिवस झालेत म्हणे, माणूस येडा झालाय म्हणे, ती पिंगलाच करतोय म्हणे. ते म्हणे ठीक आहे म्हणे, मला इथं कुंभाराचं घर कुठे आहे म्हणे. ते म्हणे कशाला, म्हणे तुम्ही तर साधू माणसं, तुम्हाला काय करायचं म्हणे कुंभाराचं. मला कुंभाराचं घर पाहिजे म्हणे, मी साधू आहे म्हणे, मी सांगितले मला काय म्हणे, पण मला पाणी प्यायला म्हणे ते मडकं पाहिजे. म्हणून आपलं कुंभाराच्या घरी गेलं म्हणजे तिथं पाहिजे तसं भेटतं. ते म्हणे ठीक आहे म्हणे. मग समोरच्या बोळीत जा म्हणे, त्या ठिकाणी तुम्हाला कुंभार भेटून जाईल. मग हे तिथं जाते त्या कुंभाराला काही मोबदला देते. त्यांना म्हणे मला एक चांगलं असं छोटस मडकं दे, त्याला चांगलं रंगव म्हणे आणि त्याला असे नागडोळे वगैरे काढ म्हणे आणि छान दिसलं पाहिजे म्हणे, अशी रंगरंगोटी करून दे म्हणे. ते म्हणे ठीक आहे म्हणे, माझा धंदा आहे, मला काय म्हणे 2 पैसे शिल्लक लागतील. ते म्हणे ते तुझे काय पैसे लागतील तर ते मी द्यायला तयार आहे, पण मला चांगलं व्यवस्थित ते दे म्हणे मटकं. मग हे ते घेते आणि त्याला बाटली नाव ठेवते. काय नाव ठेवते, बाटली, माझी प्रिय बाटली. मग आता ते घेते मशानामध्ये ते भरतरीनाथाच्या जवळ चाललेले असते. मग चालता चालता काय होतं की हे एक दगड पाहते, ते दगडाला पाहून पडते, पाय गुतून मुद्दाम होऊन पडते. मग ते मडकं कच्चं असतं, ते पटकन फुटतं. मग हे मोठमोठ्याने रडायला सुरुवात कर, माझी बाटली किती नादर होती, किती सुंदर होती, तुला कसं जपलं. ते सगळं पाहिल्यानंतर भरतरीनाथ म्हणते येडं दिसतंय म्हणे दोघडं, म्हणे उगाच म्हणे त्या मटक्यासाठी काय म्हणे. ते विसरून जाते स्वतः. आणि माणसाची खासियतच अशी असते की स्वतःचं दुःख माणसाला किती असो, पण समोरच्याचं दुःख पाहिजे माणूस स्वतःचं दुःख विसरून जात असतो. हा माणसाचा गुणधर्म आहे. आणि त्यातली त्यात योगायोगाने काय होते, मच्छिंद्र गोरक्षनाथ तिथं पडल्याबरोबर त्यांच्या हातातून ती बाटली पडली आणि त्यांनी मोठमोठ्याने टावा फोडायला सुरुवात केलं. हे बघितलं की हे भरतरीनाथ 15 दिवसाचं दुःख फार काही क्षणात विसरून जाते. ते म्हणे काय रडतो म्हणे तू, अरे मी राजा आहे म्हणे या नगरीचा, तुला लागून तेवढं म्हणे अशा बाटल्या आणून देईल म्हणे.
तरी ते गोरक्षनाथ उगी चूक करत नाही. ते म्हणे काय ती येडं दिसतोय बाबा म्हणे, एका मटक्यासाठी येडा झालाय. अरे काय म्हणे, अरे म्हणे मी राजा आहे म्हणे, राजा तू फक्त सांग तुला किती, असे डझन भर मडके आणून देतो. मग गोरक्षनाथ वळते, ते म्हणे तुम्ही महाराज आहे? वाव. काय झालं म्हणे, कोण रडता म्हणे तुम्ही? ते म्हणे मी रडतो म्हणे. हा आता तुम्ही रडत होते म्हणे थोड्या वेळापूर्वी. हो म्हणे ते माझ्या पिंगाला लगेच ते परत सुरू होऊन जाते, माझ्या पिंगाला. ते म्हणे असे तर म्हणे मी लाखो उभा करतो म्हणे. असं कसं म्हणे शक्य आहे? मेलेल्या माणसाला कोणी जिवंत करतं का म्हणे? ते म्हणे काय झालंय, जमा तू जर माझं बाटली आणून द्यायला तयार माझी, तर मग मी तुला पिंगाला देणार नाही का म्हणे. ते म्हणे असं कसं शक्य आहे? बघ म्हणे, नाही तर तू म्हण का माझी बाटली आणून दे म्हणे, अशीच पाहिजे म्हण, जशी रंगवलेली होती तशीच. ते म्हणे हा तर तसं तर शक्य नाही बाबा. मग ते म्हणे तसं शक्य नाही, तर मग म्हणे मी तुझी पिंगाला जशी तशी आणून देतो म्हणे. ते म्हणे काय खरं आहे म्हणे, कसं मानू म्हणे, बघ म्हणे. ते म्हणे खरं म्हणे. हो. लगेच हे काय करते, हातामध्ये भस्म घेते, पिंगाला म्हणून संजीवनी अस्त्राचा मंत्र जपते आणि त्या अस्थिवर टाकून देते. त्यातून लाखो पिंगाला लगेच, कोणी म्हणतं महाराज जेवायला चला, कोणी म्हणतं आंघोळीला चला, कोणी म्हणतं महाराज तुम्ही अरण्यात कधी गेले. ते म्हणतो बापो डोकं धरत. ते म्हणे बापरे म्हणे, ह्या माणसाने म्हणे नुसतं ते काहीतरी मंत्र फुटला म्हणे आणि त्या अस्थिवर टाकलं म्हणे, तर इथं लाखो पिंगाला तयार झाल्या म्हणे. काय म्हणे आपलं जीवन म्हणे, काय करायचं म्हणे ते राज्याने, काय करायचं म्हणे पिंगाला म्हणे. या बरोबर राहिलं तर म्हणे आपल्याला पाहिजे तर हा पिंगाला म्हणे, काहीच गरज नाही म्हणे आपल्याला. ते म्हणे साधू म्हणे आपल्याला असे तुमच्या ती विद्या शिकून द्या म्हणे. ते म्हणले तसं कशी शिकून दे, त्याला काही असते, नियम असते, अटी असतात, शिक्षण असतं. नाही म्हणे, तू त्या पिंगाला बरोबरच राह म्हणे, तू कशाला येतो म्हणे. नको म्हणे महाराज म्हणे, कंटाळलो म्हणे, एका पिंगलेनं मला हे हाल गेले म्हणे, 15 दिवस स्मशानात बसलो म्हणे. एवढ्या जर मिळाल्या म्हणे तर एवढ्यासाठी किती दिवस बसावं लागेल, मला पिंगालाच नको म्हणे. मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे, तुम्ही म्हणाल ती शिक्षा भोगायला तयार आहे, पण मला ती विद्या शिकवा म्हणे. ते म्हणे ठीक आहे म्हणे. मग त्या भरतरीनाथाला बरोबर घेते, तिथलं सगळं विधी पार पाडू आणि त्यांना बद्रिक आश्रमाला नेऊन तपश्चर्याला बसवते. तपश्चर्याला बसवल्यानंतर काय होतं की 12 वर्षानंतर परत गोरक्षनाथ तीर्थयात्रा करून फिरून आल्यानंतर त्यांना भरतरीनाथाला भेटतात आणि सांगतात म्हणे बाबा आता 12 वर्ष झाले, आता तू परिपूर्ण नाथ झाला म्हणे, तू भरतरी राजा होता म्हणे, आता तू भरतरी नाथ झालास म्हणे. आणि मग त्यांना तिथं दीक्षा दिल्या जाते, परत एकदा गुरुमंत्र दिल्या जातात आणि नाथपंथामध्ये त्यांना समाविष्ट केल्या जातात. अशी भरतरीनाथाची कथा आहे. तर मित्रांनो, ही एकच कथा, पण प्रत्येकाच्या अनुभवातून ती वेगळीच वाटते. कोणासाठी तो योगी आहे, कोणासाठी राजासारखा त्यागी, तर कोणासाठी आत्म्याचं मूर्त रूप. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा आणि अशाच गूढ आध्यात्मिक गोष्टींसाठी माझ्या पॉडकास्टला फॉलो करा. पुढच्या भागात भेटू एका नव्या प्रवासासोबत. तोवर आपल्या अंतरात्म्यात शांतता असू द्या आणि प्रवास सुरू ठेवा सत्याच्या शोधात. ओम नमः शिवाय.